नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याला माहिती आहे आमचा गोधडी शिवायचा उद्योग आहे. आम्ही जुन्या साड्यांपासून, कपड्यांपासून गोधडी शिवायचं काम करतो. तर मी अशाच 3 गोधड्या शिवलेल्या आहेत एकाच कस्टमरच्या. या गोधड्या जवळ-जवळ 7 फूट लांब 7.5 ते 8 फूट लांबीला आहेत व 6 फूट रुंदीला आहेत. जर आपल्यालाही अशा गोधड्या शिवून पाहिजे असतील, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर व पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे. तुम्ही मला तिथून कॉन्टॅक्ट करू शकता. या शिवलेल्या गोधड्यांमध्ये मी 8-8 साड्यांचा वापर केलेला आहे. 8-8 साड्यांचा वापर करून आपण या 3 गोधड्या बनवलेल्या आहेत. एका कस्टमरने आम्हाला 24 साड्या दिल्या होत्या. तर त्याच्यामध्ये या 8-8 साड्यांचा वापर करून 3 गोधड्या तयार केलेल्या आहेत. तर या जुन्या साड्यांपासून ह्या गोधड्या मी कशा शिवलेल्या आहेत, त्यांची फिनिशिंग कशी आलेली आहे मला नक्की सांगा. तर मी तुम्हाला आता ही एक-एक गोधडी ओपन करून दाखवतो. गोधडीची फिनिशिंग ही तिच्या साडीवर अवलंबून असते. त्याच्यामुळे जे आपण कव्हर लावतो गोधडीला ते आपण नवीन किंवा चांगल्याच लावतो. त्याच्यामुळे गोधडी दिसायला पण चांगली दिसते. ही पहा, ही पहिली गोधडी आहे. पहिली गोधडीची ही फ्रंट साईड आहे. ही जवळजवळ 7.5 फूट लांबीला व 6 फूट रुंदीला आहे. ह्या पहिल्या गोधडीची ही रिअर बाजू आहे. रिअर बाजू पण पाहू शकता आपण किती म्हणजे व्यवस्थित आपण बनवलेली आहे. 8 साड्यांचा वापर आपण या गोधडीमध्ये केला होता. ही दुसरी गोधडी आहे. दुसऱ्या गोधडीची पण ही फिनिशिंग बघा. ही पण सेम साईजची गोधडी आहे. दुसऱ्या गोधडीची ही रिअर बाजू आहे. रिअर साईड पण खूप आपण व्यवस्थित बनवलेली आहे. ही तिसरी गोधडी आहे. ही फ्रंट बाजू आहे तिसऱ्या गोधडीची आणि ही तिसऱ्या गोधडीची रिअर बाजू आहे. या गोधड्या मी कशा शिवल्या आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.